హలో ఫ్రెండ్స్, వెల్కమ్ బ్యాక్ టు మై యూట్యూబ్ ఛానల్ ట్రావెల్ విత్ కాంచన్. మీ ఆజ్ తుమాలా చైనా మధ్యే పోస్ట్ బాక్స్ కసే అస్తాత్ ఆని తెంచి వాపర్నేచి సిస్టీమ్ కసే అస్తే హే దాఖోనార్ ఆహే. హా జో తుమీ పోప్టీ కలర్ మధ్యే బాక్స్ బగ్తాయే లాం లాం, తో ఆహే ఇత్లా పోస్ట్ బాక్స్. యాలాస్ తే హాయు బాక్స్ అసా దేఖిల్ మంతాత్. ఆని హా జో మనుష్య దిస్తోయే తో ఆహే ఇత్లా పోస్ట్మన్ మంజెచ్ कुरियर बॉय. आता आपल्या इंडियामध्ये जसं आपण ऑनलाईन वस्तू ऑर्डर केली तर ते आपल्या घरच्या ॲड्रेसवरच येते, चायनामध्ये तसं नाही. जर तुम्ही काहीही गोष्ट ऑनलाईन ऑर्डर केली तर ते अशा बॉक्समध्ये येते आणि इथं जाऊन तुम्हाला स्वतः पिकअप करावंसं असतं. प्रत्येक एरियाच्या कॉलनीमध्ये हा एक असा बॉक्स असतो. ज्या त्या कॉलनीमधील जी घरं आहेत त्या घरांच्या अनुसार इथे सेक्शन दिलेले आहेत. आता तुम्ही बघताय हा पोस्टमन एक एक प्रॉडक्टला स्कॅन करतो आहे आणि ते कपाट तसं ओपन होतं आहे आणि तिथे ती वस्तू तो टाकतो आहे. तर जी ते आपण ऑनलाईन ऑर्डर केलेली वस्तू असते त्यावर एक स्कॅन कोड असतो, तो स्कॅन करतो, त्यानुसार ज्याच्या ॲड्रेसचं ते आहे त्या ॲड्रेसचं कपाट ओपन होतं आणि तो तिथे वस्तू टाकतो आहे. या बॉक्समध्ये बसतील एवढ्याच साईजच्या वस्तू इथं येतात. बाकी जर तुम्ही ऑनलाईन ऑर्डर केलेली वस्तू ही खूपच मोठी असेल, त्याचा बॉक्स खूप मोठा असेल, तर ते आपल्या घरपोच डिलिव्हर होतं. आता ही झाली पोस्टमनची बाजू. पण जेव्हा इथले लोक ऑनलाईन वस्तू ऑर्डर करतात तेव्हा त्यांना एक डिलिव्हरीचा मेसेज येतो आणि ते इथे वीचॅटनेच पेमेंट करतात. त्यामुळे त्यांना वीचॅटवर त्यांच्या मोबाईल नंबरने एक कोड जनरेट झालेला असतो, तो त्यांच्याकडे असतो. तर वस्तू पिकअप करायला आल्यावर तो कोड इथे स्कॅन करायचा या स्क्रीनवर आणि मग तेव्हा आपलं जे कपाट असेल ते ओपन होईल आणि तिथून आपण आपली वस्तू पिक करायची आणि घरी घेऊन जायची. थँक्यू फॉर वॉचिंग. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. बाय बाय.